अनुज क्रिएशन मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर प्रत्येक गृहिणीला स्वयंपाक करताना एकच प्रश्न पडतो, तो म्हणजे आज भाजी काय बनवायची। आपल्या रोजच्या जेवणामध्ये वरण भात, चपाती, सलाड आणि एखादा गोडाचा पदार्थ असतोच, परंतु रोज सगळ्यात जास्त वेळ जातो तो हे ठरवायला की आज भाजी काय बनवायची। तर रोज वेगवेगळ्या परंतु तशाच पौष्टिक भाज्या बनवायचा, तर त्याचाही फार विचार करून मी ही सिरीज सुरू केलेली आहे। तर रोज परिपूर्ण आणि पौष्टिक भाज्या आपल्या पोटात जायला हव्या, तर ह्याचीच काळजी घेऊन मी ही व्हेज भाज्यांची सिरीज सुरू केलेली आहे। तर आज आपण पहिली भाजी बघणार आहोत, ती म्हणजे मेथी मटार मलाई। तर ही जी भाजी आहे तर ती खूप सोपी आहे बनवायला, अतिशय सोपी आणि त्यानंतर कुणीही करू शकेल अशी आणि पौष्टिक हिरवी भाजी आहे, ज्यामुळे की आपल्या भाजीला म्हणजे रोजच्या जेवणाला ही चव येईल आणि मस्त पौष्टिक आपण सगळ्यांना खाऊ घालतोय ह्याचं एक वेगळंच समाधान आपल्याला लागेल। मेथी मटार मलाई म्हटलं की बनवायला सोपी, पौष्टिक आणि भरपूर विटॅमिन्स प्रोटीन्स असणारी ही भाजी आहे। तर चला तर मग सुरुवात करूया, परंतु त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राइब केलेलं नसेल तर एक सबस्क्राइब नक्की करा। जर तुमच्या नातेवाईकांमध्ये मैत्रिणींना जर हाच प्रश्न पडत असेल की रोज भाजी काय बनवायची, तर आपला अनुज क्रिएशन त्यांना शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही मदत होईल की रोज भाजी काय बनवायची। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। Every single day I'm gonna make something great. That's my way. Every single day I'm gonna make. तर सगळ्यात आधी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि या पॅन मध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे। तर तेलाऐवजी आपण इथे तूपच वापरणार आहोत, जेणेकरून भाजीला छान मस्त अशी हॉटेल सारखी टेस्ट येते। आणि साहित्याची जी लिस्ट आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करून घेऊ शकता। तर तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये मी 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये आपण छान तळून घ्यायच्या आहेत। मस्त छान सोनेरी रंग येईपर्यंत याला या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे। तर काजू आणि लसणाने आपल्या ग्रेव्हीला मस्त असा घट्टसरपणा, थोडासा दाटसरपणा येतो। त्यानंतर लगेचच मी यामध्ये 2 ते 3 मोठे कांदे जे आहेत तर ते अशा पद्धतीने कट करून घेतलेले होते, तर ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत। थोडंसं ह्याला 1 मिनिट या तुपामध्ये परतून घ्यायचंय आणि लगेचच इथे मी अगदी लालसर 2 मोठे टोमॅटो त्याच प्रकारे कट करून घेतलेले होते, ते देखील यामध्ये घालून घ्यायचे आहेत। तर आता हे मिश्रण आपण थोडा वेळासाठी 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे हे छान होईल। तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे। तर यामध्ये आता आपण मेथी जी आहे तर ती शिजवून घेणार आहोत। तर इथे मी 3 मोठ्या वाट्या मेथी घेतलेली आहे। तर अशा प्रकारे मस्त स्वच्छ ताजी मेथी आपल्याला इथे वापरायची आहे। मेथीची निवडताना फक्त पानं घेतली तरी चालेल, तर त्यामुळे भाजी अजूनच छान दिसते। या वाटीने मी माप घेतलेलं आहे, तर या वाटीने 3 वाट्या इथे आपण मेथी घेतलेली आहे। तर ही मेथी आता आपण स्वच्छ धुवून यामध्ये छान अशी शिजवून घेणार आहोत। तर तूप छान गरम झालं की लगेचच आपण मेथी जी आहे तर यामध्ये घालून घ्यायची आहे। त्यानंतर सगळी मेथी टाकल्यानंतर आपण ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय तुपामध्ये। तर ही मेथी छान अशी शिजल्या गेली पाहिजे, तर मेथीला छान असं पाणी सुटण्यासाठी आपण अगदी थोडंसं यामध्ये मीठ टाकून घेऊया, जेणेकरून मिठाला छान पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये आपली मेथी व्यवस्थित शिजल्या जाईल। तर अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता जी मेथी होती ती थोडीशी कमी झालेली आहे, परंतु ती पूर्णपणे शिजलेली नाहीये। तर ही आता आपल्याला शिजवून घ्यायची। हवं तर आपण यावर थोडंसं झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याला होऊ देऊया। तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची। तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण चेक करूया। मी ह्याला मधून मधून हलवून घेत होते, तर तुम्ही इथे बघू शकता। तर टोमॅटो आणि कांदा आपला व्यवस्थित इथे मऊ झालेला आहे, छान असा झालेला आहे। तर एक साधारण 5 ते 7 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि ह्याला आता आपण थंड होऊ देऊया। तोपर्यंत इकडे तुम्ही मेथी बघू शकता, आपली इथे मेथीचं जे पाणी आहे तर ते सगळं
व्यवस्थित आटून गेलंय आणि आपली मेथी देखील इथे व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. तर मेथी शिजण्यासाठी मला 7 ते 8 मिनिट्स लागली. तर हिला आता आपण झाकून बाजूला ठेवून देऊया. इथे मी गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत इकडे कांदा टोमॅटो आपलं थंड झालेलं आहे. 1 इंच आलं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे आणि जे थंड केलेले टोमॅटो आणि कांदा आहे तर ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याची छान एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे सगळं मिश्रण मी या मिक्सरच्या भांड्याला काढून घेतलेलं आहे. तर मिक्सरला छान फिरवून ह्याची एक साधारण अशी प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर इकडे मी मेथी एका ताटामध्ये काढून घेतली आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला यामध्ये भाजी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचे पुन्हा एकदा तूप यामध्ये घालून घेणार आहे. तर आपल्याला साधारण फक्त तूपच वापरायचं आहे. तुपाने भाजीला टेस्ट खूप छान येते. अगदी हॉटेलसारखी भाजीची टेस्ट लागते. त्यामुळे मी सजेस्ट करेल की तूपच वापरा. तूप नसेल तर अगदी तेल वापरलं तरी काहीच हरकत नाहीये. तर इथे आता तूप आपलं छान असं गरम झालेलं आहे. तूप गरम झालं की आपण यामध्ये फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी मोहरी यामध्ये घालून घेतलेली आहे. तर मेथी मटार मलाईमध्ये आपण अजिबात जिरे वापरणार नाही आहोत आणि मोहरी घातल्यानंतर जे आपण मिक्सरला वाटण काढून घेतलंय तर ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर हे सगळं वाटण मी यामध्ये घालून घेतलंय आणि तेलामध्ये हे छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. तर या भाजीमध्ये साधारण आपल्याला फारसे असे काही मसाले वापरावे लागत नाही कारण आपण वाटणातच हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे. त्यामुळे इथे आपण लाल तिखटाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. बाकीचे जे काही मसाले आहेत तर ते आपण यामध्ये घालून घेणारच आहोत. तर अशा प्रकारे ह्याला तेलामध्ये छान एक साधारण 2 मिनिटांसाठी आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि मग आपण यामध्ये मसाले ॲड करूया. तर 1 चमचा मी यामध्ये हळद घालून घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि त्यानंतर 1-1.5 चमचा आपल्याला यामध्ये किचन किंग मसाला घालून घ्यायचा आहे. किचन किंग मसाला नसेल तर अगदीच गरम मसाला घातला तरी चालेल आणि या दोन्हीपैकी काहीही नसेल तरी फक्त हळद आणि कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. तर हे छान आपण या तेलामध्ये परतून घेऊया जेणेकरून मसाल्याचा देखील कच्चेपणा या ग्रेव्ही सोबत किंवा या पेस्ट सोबतच निघून जाईल. तर छान असं परतून घेतलेलं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिट आपण ह्याला असंच छान परतून घेऊया आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून आपण याला शिजू देणार आहोत. तर पाणी घालायचंय जेणेकरून तेलामध्ये मसाले खाली लागायला नको म्हणून अगदी 3-4 चमचे फक्त आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आता मी साधारण झाकून एक 5 ते 6 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. परंतु मध्ये मध्ये 1-1 मिनिटानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचंय जेणेकरून खाली ते लागायला नको आहे. तर अशा पद्धतीने 5 मिनिट झालेले आहेत. मी प्रत्येक 1-1 मिनिटाला हे खाली हलवून घेत होते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली ग्रेव्ही जी आहे तर ती व्यवस्थित अशी शिजल्या गेलेली आहे. तर हिला पुन्हा एकदा आपण एक साधारण 2 मिनिट हिला छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे 1 वाटी वाटाणा. तर हे वाटाणे जे आहेत तर इथे मी फ्रोझन वाटाणा वापरत आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल आपले बाजारातून आणलेले वाटाणे असतील तर त्याची कुकरला एखादी शिट्टी काढून घ्या किंवा पाण्यामध्ये त्याला छान उकळून घ्या. तर फ्रोझन मटार असेल तर त्याला काहीही करण्याची गरज नाही कारण तो ऑलरेडी शिजलेलाच असतो. आणि त्यानंतर इथे आपण जी मेथी शिजवून घेतलेली होती ती देखील यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. तर हे सगळं ग्रेव्हीमध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आपण मटार आणि मेथी व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर मी दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर आपल्याला इथे गरम पाणी वापरायचं आहे. तर पाणी भरपूर वापरायचं नाहीये. तर अगदी थोडीशी पातळ ह्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर मेथी मटार जी आपण हॉटेलमध्ये खातो तर ती खूप पातळ नसते. त्याला फक्त थोडासाच आपल्याला इथे रस्सा असतो किंवा थोडंसं आपण पाणी वापरतो. तर मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. तर शक्यतो फक्त गरम पाणी वापरा ज्यामुळे भाजीला चव खूप छान येते. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. लक्षात घ्या आपण मेथी शिजवताना यामध्ये मीठ घातलेलं होतं त्यामुळे अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी मलाई घेतलेली आहे. फ्रेश क्रीम अमूलची फ्रेश क्रीम मी यामध्ये घेतलेली आहे. तर ही अर्धी वाटी फ्रेश क्रीम आपण यामध्ये घालून घ्यायची आहे आणि ही सगळी या भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तर आता भाजीला आपण छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. तर भाजी तुम्हाला खूप पांढरट दिसत असेल
परंतु काळजी करू नका, ज्यावेळी ही भाजी थोडीशी उकळी येईल किंवा शिजल्या जाईल त्यावेळी याचा पांढरटपणा थोडासा कमी होतो. अशा पद्धतीने भाजीमध्ये मी छान मलाई मिक्स करून घेतली. पुन्हा एकदा ह्याला छान झाकण ठेवून घेऊया आणि एखादी उकळी काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी आहे. तर इथे एकच टिप अशी आहे की अमूलचं फ्रेश क्रीम जर नसेल तर तुम्ही अगदी घरातली घट्टसर साय देखील छान अशी फेटून किंवा मिक्सरला त्याला फिरवून अशा पद्धतीने तुम्ही इथे मलाई म्हणून वापरू शकता. त्याने ही भाजी खूप छान होते. तर आहे की नाही साधी सोपी भाजी आणि थोडासा वेगळा फ्लेवर आहे, वेगळ्या चवीची आहे. प्रत्येक वेळी मेथीची तीच भाजी करण्यापेक्षा अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. आणि आय होप आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार. थँक यू.